आज वटपौर्णिमा सणाच्या दिवशीही नाशिकच्या तपोवन परिसरातील आरोग्य कर्मचारी महिला तसेच अंगणवाडी सेविका यांनी जनसेवेला महत्त्व देत नागरिकांना लस देण्याचे आपले कर्तव्य पार पाडले आहे. समाजाप्रतीची आपली जबाबदारी त्यांनी योग्य रीतीने पार पाडल्याने सर्वच स्तरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. गेल्या 1.5 वर्षापासून नागरिक कोरोनाचा सामना करत आहेत. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत अनेकांना आपले जीव देखील गमवावे लागले आहेत. यातच आता कोरोनाचा सामना करण्यासाठी शासनाकडून लसीकरणाची मोहीम हाती घेतली गेली आहे. अनेक लसीकरण केंद्रांवर महिला आरोग्य कर्मचाऱ्यांकडून देखील नागरिकांना लस देण्याचे काम आजपर्यंत सुरू ठेवले आहे. दरवर्षी येणाऱ्या वटपौर्णिमा ह्या सणाला महिला वर्ग हा सण साजरा करण्यासाठी बाहेर पडून वडाच्या झाडाची पूजा करतात. या सणाला महिला वर्गाकडून मोठं महत्त्व देखील दिलं जातं. परंतु नाशिकच्या तपोवन परिसरात असलेल्या लसीकरण केंद्रावर काम करणाऱ्या या आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सण साजरा करणे बाजूला ठेवून आधी जनसेवेला महत्त्व देत नागरिकांचे लसीकरण केले आहे. आज 2 महिने झाले इकडे तपोवन सेंटरला आपण इथे वॅक्सिनेशन चालू केलं आहे. तेव्हापासून आमचं सर्व स्टाफ अगदी उत्साहाने सर्वांची सेवा करतो आहे. वॅक्सिनेशन डेली आमचं चालू आहे आणि आज वटपौर्णिमा असूनही आमचं सर्व स्टाफ आजही कामावर हजर आहे. सर्वांनी पूजा वगैरे ह्या गोष्टींना प्रायोरिटी न देता जनसेवेला प्रायोरिटी दिली आहे. इकडे सगळे आपलं काम हीच आमची पूजा समजून लोक सगळे आमची कामं करत आहेत आणि असंच आमचं काम नेहमी चालू राहील हेच मी सगळ्यांना सांगू इच्छिते. डॉक्टर अर्चना शिंदे. तपोवन येथील लसीकरण केंद्रावर काम करणाऱ्या ह्या सर्व महिला कर्मचाऱ्यांचे सर्वच स्तरातून कौतुक केले जात आहे. अर्चना शिंदे, सुनीता गांगुर्डे, साधना घोडे, कांचन धळे, सुनीता भोळे, पुष्पा वेंदे, मनीषा खोतास या आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबतच अंगणवाडी सेविका मनीषा माळोदे, सुनीता जगताप तसेच डॉक्टर देवकर, नगरसेवक मच्छिंद्र सानप आदी उपस्थित होते. 9 न्यूज साठी प्रतिनिधी प्रवीण काळवांडे, नाशिक.